कधीतरी तारेवर, कधी केबलवर, कधी घराच्या खिडकीवर चिवचिवाटाचं करतेस गजर. एक घास चिवचापासून सुरू झालेला तुझा हा प्रवास, लहानाचे मोठे होतो तरी संपत नाही तुझा सहवास. लक्षातही येत नाही तुझं आयुष्य तरी किती, तुझी पिढी तरी कितवी. काडी काडी गोळा करतेस, घरटं छोटंसं बांधतेस, पिलांसाठी घरट्यासाठी आभाळभर उडतेस. आकाशात धूर सोडणारी, मनात घर करणारी देखणी चिमणी तूच असतेस. आज तुझ्या चिवचिवाटातून दुःख पंख पसरून उडत होतं. डोकावून पाहिलं तर बेभान वाऱ्यानं घरटं केलं होतं तुझं उलटं. आता मी गाणं लावलं, या चिमण्यांनो परत फिरा रे. तेव्हा जाणवलं दुःख आभाळा एवढं झालं, दुःख आभाळा एवढं झालं आणि जगणं चिमणी एवढं. चिमणी होती म्हणून काय झालं, आपल्या जवळच्या कोणाला तरी गमावणं यातल्या दुःखाची जातकुळी एकसारखीच. मनुष्य काय, पक्षी काय आणि प्राणी काय. काळजाचा झाला पतंगन वेदनेची तार मांजा, काळजाचा झाला पतंगन वेदनेची तार मांजा. मनाच्या अवकाशात विहरतोय तिन्ही सांजा. भिरभिरणारी लेपटी स्वातंत्र्याचा आनंद घेती, भिरभिरणारी लेपटी स्वातंत्र्याचा आनंद घेती. मांजा मात्र असतो कोण्या अज्ञाताच्या हाती. वेळ आली की पतंग हेलकावे खातो, वेळ आली की पतंग हेलकावे खातो. दुसराच कुणी काटतो, डोळ्या देखत फाटतो. काळजाचेही तसेच होते, काळजाचेही तसेच होते. तार वेदनेची झंकारते, प्राण पाखरू हेलकावे खाते. कर्माचा हिशोब पूर्ण करत अखेरचा श्वास घेते.